सगळ्यांना विनंती, पोलिसांना फक्त पोलिसांना कुणी काय करणार नाही. ऐका मला काही महिला पोलीस अधिकारी दिसत आहेत, कृपा करून त्यांना विनंती करतो, इथं कुठेही महिला दिसत नाही मला. आणि मग अशा पद्धतीने एक भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपण पिंजऱ्यात जाऊन बसावं. आज तुम्ही येऊ नका, उद्या परवा आम्ही तुम्हाला याला परवानगी देतो. आज असा काय वेगळा दिवस आम्हाला बघायचे आणि बघायला फक्त तुम्ही परवानगी आम्हाला द्या. आम्ही लागलं तर लोकार्पण करण्याचा जे काय तुमचा कार्यक्रम आहे तो आम्ही आज घेत नाही. अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं आज आज कार्यक्रम घेता येणार नाही. आम्ही म्हणलो ठीक आहे, आज घेता येत नसेल तर आम्ही बाजूला जाऊन घेतो, पण आम्हाला इथं येऊन बघायचंय आणि तेच करण्यासाठी आलोय का ना आपण. आता यांनी जर आपल्याला अडवलं तर काय करायचं? बघा हे सरकार वारकऱ्यांवर सुद्धा लाठीचार्ज करत, हे सरकार सामान्य लोकांना सुद्धा त्या ठिकाणी लाठीचार्ज करत, हे सरकार महिलांवर सुद्धा लाठीचार्ज करत, हे सरकार लहान मुलांवर सुद्धा लाठीचार्ज करत. मला इथं सांगायचंय, अहो हे खर्च जामखेडची लोक आहेत, आम्ही कोणासमोर झुकत नाही, कोणाला घाबरत विचाराच्या. आम्ही सर्वजण वारसदार आहोत, इथं आम्ही कुठं काही चुकीचं करत नाही. जर आम्ही चुकीचं करत नसेल आणि तुम्ही जर तिथं चूक करत असेल तर आम्ही सरकारला सुद्धा माफ करणार नाही. आम्ही अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला वरून आदेश येत आहेत, जे जे कोणाचे आदेश येत आहेत त्यांना एवढंच सांगा, कोणाच्याही नाही लागा पण गरजेचा. आम्ही विनंती करतो 10 मिनिटं आम्ही वाट बघेल, तुम्हाला कोणाला फोन करायचे तुम्ही त्यांना करा. आणि गपचूप हे तुमची जी व्हॅन आहे आणि आम्ही आज जाऊ. राज्यामध्ये महिलांवर अत्याचार होतात, सामान्य लोकांवर अत्याचार होतात, हिंसाचार राज मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये आज केला जातोय. आणि अशा परिस्थितीमध्ये गरीब माणूस जेव्हा पोलीस स्टेशनला जातो तिथं पोलीस दिसत नाही, पण स्वाभिमानी लोक जेव्हा इथे येतात आपल्या हक्कासाठी, इथं 300 पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. हे सरकार आहे, हे फुसकट सरकार आहे.